नमस्ते. आता आम्ही इथे 2 रूम घेतलेले आहेत, म्हणजे असे रेंटनी घेतलेले आहेत, भाड्याने. आता आपल्याकडे कशी बुकिंग जास्त झाली ना, मग माणसांना जागा नाही ना, म्हणून आम्ही 2 रूम इथे भाड्याने घेतले आहे. आता भाड्याने घेतली तर सगळी तशीच व्यवस्था आपल्यासारखी करायला पाहिजे ना. म्हणजे बेड आपण आता तेव्हाच लावले आहे. हे बाकीचं आता सगळं ही अशी शॉपिंग केलेली आहे. बालद्या पाहिजे ना, त्याची शॉपिंग केलेली आहे. डिझर लावायची आहे, डिझर पण आणलाय, सगळं सामान आणलंय. तर सगळं आपल्या घरातल्यासारखंच सगळं इथे पण सामान घ्यायचं आहे. ते शॉपिंग केली नाही, आता इथे म्हटलं ठेवूया आपण. आपली माणसं पटकन आले की त्यांना उपयोगी पडेल ना, मग घाई नाही होणार. काय काय घेतलं ते पण दाखवूया. काय काय घेतलंय ते पण दाखवतो. आणि रूम जे रेडी केलेले आहेत आपण, साफ करून केलेले आहेत, साफ झालेले आहेत ते पण आपण दाखवूया. चलिए दाखवा मला. आता ही मी बालदी तात्पुरती घेतो. ह्याच्यात तुम्ही बघू शकता सर्व चार्जिंग वाले बल्ब बिल नाही, तू पकड, पडायला व्हायचं. आता कोणते रूम आपण घेतले दाखवा मला. हे म्हणजे हा पहिला सोडून, हा पहिला सुरुवातीचा सोडून हा एक आणि तो एक. दुसरा मच्छे आम्ही 2 घेतले. येस, हा मच्छे 2 घेतले आहे, पहिला आणि शेवटचा सोडून. सेकंड आणि थर्ड घेतला. चलिए आपण जाऊया. आता सर्व सामान आणू का मी पहिला पटापट? तू थांब इकडेच, इकडे आणून ठेव, तू इकडेच थांब. इथे गिझर झाले, त्यांना पण दाखवतो. इथे बघा, हे दोन्ही रूम साठी गिझर घेतले, 2 गिझर बघा नवीन. बाकी जेवढे गरजेचे वस्तू आहेत जसं झाडू, खराटा आणि बाथरूमचे सर्व वस्तू आणि डस्टबिन सर्व घेतले. बाडल्या सर्व दाखवतो तुम्हाला. एक डस्टबिन इकडे साईडला ठेव आणि एक डस्टबिन आतमध्ये जाऊ दे. या रूमसाठी एक जाऊ दे आतमध्ये. जसं हा एक घेतला आहे बघा आम्ही गिझर, तो ह्या रूममध्ये घेऊया. आणि अजून बघ या रूममध्ये मम्मी लाईट फॅन अजून लावलेला नाही. लाईट बघा अजून लाईट लावलेली नाही आहे. नाही म्हणजे बल्ब पेटवला नाही असं समज. हां आता चार्जिंग वाला घेतलाय ना. हां तो चार्जिंग वाला आहे. म्हणजे कसं या रूम मध्ये इन्व्हर्टर बॅकअप नाहीये. हां तुम्हाला एक डिफरन्स सांगतो. आपल्या ज्या ट्विन रूम मध्ये इन्व्हर्टर बॅकअप आहे, म्हणजे लाईट फॅन जर आपली लाईट गेली तरी लाईट फॅन आपल्या 4 ते 8 तास तिकडे चालू राहतात. पण इथे कसं इन्व्हर्टर बॅकअप नाहीये. ओके, इथे अजून एक सांगतो, जे आहे ते सांगतो, जे नाही ते पण स्पष्ट सांगतो. इथे वायफाय नाहीये. ओके, तिथे आहे. इथे कॉमोड नाहीये, तिथे आहे. इथे इंडियन टॉयलेट आहे. बाकी काही प्रॉब्लेम नाही, बाकी सर्व व्यवस्थित. आणि आमच्या इकडे त्या आपल्या खालच्या रूममध्ये तुम्हाला जेवण बिवण सर्व रूममध्ये पण मिळेल आणि आपल्या तिकडेच बनतं. पण इकडच्यांना जेवण, नाश्ता, चहा, पाणी सर्व तुम्हाला तिथे यायला लागेल. आणि जवळ आहे, एकदम जवळ आहे, असं लांब पण नाही. येस, पण जास्त सर्व्हिस तिथे आहे. इथे पण सर्व्हिस आहे. इथे असं नाही म्हणत की नाहीये. आम्ही काय घेतलं तुम्हाला सांगतो, की अशी वेळ पण आली होती की आमच्या गेस्टला दुसरीकडे पाठवून परत त्यांना आमच्याकडे यायचं होतं. तर अशी वेळ पण येत होती की दुसरीकडे पाठवण्यापेक्षा आपलेच रूम आहे तिथे राहा, मग आमच्याकडे. म्हणजे कधी कधी काय असतं, 1 दिवसाची बुकिंगमुळे पुढचे 2 दिवस मिळत नाही. मग 1 दिवस तिथे राहू शकतात, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते आमच्याकडे येऊ शकतात तिथे. अशा कॉन्सेप्टसाठी पण मी रूम्स घेतले तिथे. ओके, आणि कधी कधी काय होतात की भरपूर एक्स्ट्रा गेस्ट येतात किंवा त्यांच्या ड्रायव्हर्स येतात. भरपूर रिझन्स आहेत एक्स्ट्रा घ्यायचं हे रिझन. बरोबर आहे ना. हां आता पहिलं दाखव. हा डस्टबिन त्या कॉर्नरमध्ये ठेव. आता इथे बघा ब्लँकेट ठेवायचं राहिलं आहे आणि उशा ठेवायचे राहिलेत. बाकी तुम्हाला मी रूम दाखवतो बघा किती मोठे आहेत. हा तिथे डस्टबिन आहे. रूम्स एकदम मोठे आहे, अजून वापरला पण नाही. येस, आता तू गिझर इथे नाही, बाथरूम मध्ये. तुम्हाला इथे लाईट नाही लावली, लाईट लावून दाखवतो आता, पेटवून दाखवतो. म्हणजे पेटवली लाईट तर गिझर तिथे फिट होईल. हा गरम पाणी, थंड पाणी. आणि हे लक्षात ठेवा, हे इंडियन आहे, बाकी काही इश्यू नाही इथे. आणि इथे सर्व टॉयलेटरी बाल्डी जी आहे ना, एक हा पण नवीनच होता. बाल्डी जी आहे ना, आण ना ती मोठीवाली. आणि मम्मी चालताना तुम्हाला त्या रूमचा अंदाजा येईल बघा. 3x6चा बेड आहे. 1 2 3 बेड तर आरामात लागलेले आहेत. आणि आपण ह्याचे चार्जेस पण सांगितले आहेत की आपण किती रुपये घेणार आहे. ब्रश ठेवायला, साबण ठेवायला, हे साबण ठेवायला, हे तुमचं टूथब्रश ठेवायला. चल ये रूम मध्ये. आपण सांगितलं ना 1000 रुपये आपण दिवसाचे घेणार 3 माणसांचे. आणि एक्स्ट्रा बेड लागला, एक्स्ट्रा माणूस असला की 400 रुपये लागणार त्याचे.
बरोबर आहेत ना? होय. तर हे बघा इथे ठेवूया इकडे ठेवू. हा, हे बघ. ओके, हा. असे आम्ही दोन्ही रूम आता लावून घेणार आहोत. इंडियन पण एवढा बाथरूम काय खराब नाही, पहिले इंडियनच होते. आहे की नाही? येस. हा, आता ते हे झाले, एकदम छान आहे. ते सामान विमान ठेवायला पण तुम्हाला इथे बघा आहे येस केलेलं. तर हा झाला ना. आता आपण बाजूच्या रूममध्ये जाऊया. बाजूचा रूम दाखवूया. 1000 मध्ये 3 माणसं, 2000 मध्ये 6 माणसं राहू शकता तुम्ही. हो. झाडू बिडू एक्स्ट्रा येत नाही बघा. हे सर्व वस्तू आपण इथेच ठेवूया, म्हणजे जसं लागेल तसं आम्ही घेऊ. ओके, आणि ह्या रूमसाठी आपण ही बाल्टी घेऊया तिथे, त्या बाथरूमसाठी. तो पण रूम आपण बेड लावलेले आहेत बघ. बेड बघा किती लावलेले, 3 बेड लावले. तसे लागतील 4, पण 3च आम्ही लावले. 14 पण मध्ये घुसेल. हा, मध्ये घुसेल. आणि इथे पण 5वं लागेल. पण आम्ही आता इथे बेड आणले ना आपले, तर आपल्याला तिकडे कमी पडतायत. येस, आम्हाला तिकडे हे आम्ही तिकडचे आणले ना, हा. तर इकडे आम्हाला कमी पडतात ते. होय. आणि फॅन पण लावलेला आहे बघा. हे बघा. हा, फॅन पण आहे लावलेला. ओके, पण तसंच. इकडे हा डस्टबिन ठेव तिकडे. हे बाल्टी ठेवते. बाल्टी आणि मग मग गिझर फिटिंग व्हायचे तिथे. ओके, हे बघा. हे तर बाथरूमचं जरा टाईल्स जरा चांगले आहेत आणि स्पाइस आहे जागा एकदम. येस, मस्त आहे. चला. आणि सांगितलं आहे मी व्हेंटिलेशनसाठी इथे खिडकी दिलेली आहे त्यांनी. आणि लादी झाडू पूर्ण पोचा मारून घेतलेला आहे, म्हणजे बघा तिकडे रिफ्लेक्शन होत आहे. आमच्या हातात आलं तर क्लीनलीनेस एकदम आम्ही चांगलीच ठेवतो. चांगली ठेवतो. येस. चल, आणि इथे बघ काय आणलेत माहिती काय? हे बल्ब आपले 4 बल्ब काय कॉन्सेप्टने आणले तुला समजवतो बघा. होय. हे जे 12 वॉटचे आहेत ना, हा. हे 2 बल्ब ते मी इथे आणि त्या रूम मध्ये लावणार. होय. म्हणजे लाईट गेली तरी 2 तास 3 तास तरी हे बल्ब चालू राहतील. आणि येस, आणि हे 2 बल्ब मी 2 बाथरूम मध्ये लावणार 10 वॉटचे. हा. म्हणजे बाथरूम आणि हे कमीत कमी एवढी लाईट तरी हवी घरी. हवी हवी. हे चार्जिंगचे बघा. हे नॉर्मल बल्ब आपल्याला 70-80 रुपयाला पडतात. होय. पण हे आपल्याला 400, 300, 400, 500 ला पडतं एक बल्ब. बघा तेवढं मी डोकं लावून असं केलेलं, कारण हे कसं आपलं नाहीये ना, तर इन्व्हर्टर आपण लावणार याची गॅरंटी नाही ना. ही बाल्टी आपली बाथरूम साठी ना. येस, बाथरूम. आणि हे तिकडचं आहे ना. 0 बल्ब आणले, 0 बल्ब. हा. चला, आता मी गाडीत बसलोय आणि मी आता ना एक टायमर लावणार आहे. ओके, ते टायमर का लावणार आहे ते तुमच्यासाठी बघा. बस आता मम्मीला बसू द्या, गेट बंद होऊ द्या. आणि तुम्हाला मी एक सांगतो की रूम चांगले, सर्व चांगले. हे रूम्स घेण्याचं अजून एक रिझन होतं की आपल्याकडे जेव्हा बुकिंग्स येतात ना मम्मी, तेव्हा मला समजतं की असे पण माणसं आहेत ज्यांच्याकडे खरंच बजेट नाही आहे. बरोबर आहे. तर एक बजेट फ्रेंडली रूम्स तुम्ही म्हणू शकता. ओके, सर्व्हिस मध्ये थोडंफार काहीतरी कॉम्प्रोमाइज आहे, पण प्रॉब्लेम मुळे पण त्यांची फिरायची हौस मौज होत नाही ना. त्यामुळे 1000 रुपयामध्ये तुम्ही 3 माणसं राहताय ना, हे भरपूर. आम्ही सगळं ते जाणीव, आम्हाला सर्व जाणीव आहे, कारण आम्ही पण त्याच्यातून उतरलेली आहेत. आता मुंबईला राहिलो होतो ते तिकडे कमीत कमी 2-2 हजाराचे मिनिमम रूम घ्यावे लागतात, 2-3 हजार पर्यंत. तर ते नंतर जेव्हा आपण 10 दिवस राहतो तेव्हा माहिती पडतं आपल्या खिशातले 20-25-30 हजार तर गेले. मग इथे 2-3 दिवस राहणार तर तुम्ही 3 दिवसाचे 3000 रुपये होणार. 3 माणसांचे विचार करा. त्या हिशोबाने पण अफोर्डेबल एक रूम्स म्हणून मी हे घेतलेत. ओके, आणि ते तुमच्यासाठी झालं. मी माझ्यासाठी का घेतलेत की अशी वेळ पण येते की आमच्याकडे आपल्या गेस्टना 3-4 दिवस राहायचंय, तर पहिल्या दिवशी बुकिंग नसते किंवा मधल्या दिवशी किंवा लास्टच्या दिवशी. तर समजा 4 पैकी कोणता तरी 1 दिवस बुक असला ना, तर काय होतं, मला 4 दिवसाची बुकिंग समोरच्याला देता येत नाही. मग 1 दिवस मी त्यांना रिक्वेस्ट करू शकतो की तुम्ही 1 दिवस इथे राहा, 1 दिवस इकडे राहा आणि पुढच्या बाकीच्या 3 दिवस तुम्ही तिथे. असं या कॉन्सेप्टनी पण मी हे घेतलं. असे भरपूर वेळा झालेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला ते सांगतो की म्हणून आम्ही बुकिंगचे अमाऊंट रिफंड करत नाही. अजून पण अशी वेळ असं झालेलं आहे मम्मी की डिसेंबर मधला ना 1 दिवस बुक आहे, मेन डिसेंबरच्या मेन दिवशी. तो दिवस बुक असल्यामुळे मला त्यांना 3 रूम्स हवे होते. 3 दिवस. त्या एका दिवसाच्या 1 रूम मुळे मला त्यांना दुसरे रूम्स देता नाही आले. मग हे समजा की हे किती इम्पॉर्टंट असतं बुकिंग करणं, म्हणून आम्ही ऍडव्हान्स अमाऊंट परत देत नाही. म्हणजे जिथे मला 2000चा फायदा होता तिथे मी 8000चा फायदा नाही घेतला, कारण माझ्याकडे रूम कमी पडले. बरोबर. ओके, चला आता मम्मी तू बसली. तुम्ही पण सर्व आता ना मोजा. आता मी गाडीचा गिअर टाकला. ओके, आता मी गाडी फिरवतोय. 1 का मोजतोय तुम्हाला समजेल. 1 2 7 8 14
15, 16, आणि 17, 18, गाडी लागेपर्यंत 18. 19 आणि गाडी मी केली पार्क 20 सेकंड मध्ये तुम्ही आलेला आहेत आपल्या होमस्टे मध्ये. कोकण म्हणजे स्वर्ग म्हणजे शुभांगी कीर होमस्टेला. होय. ओके, तर एवढं जवळ आहे. आमच्याकडे सामान होतं म्हणून आम्ही कार काढली होती. आता बघा इथे आमचं काम चालू झालेलं आहे. तिथे मी आलेली आहे. आता तुम्हाला दाखवते काम कुठपर्यंत चाललंय बघा. आता चौताऱ्याचे चिरे लावायचं काम चाललंय. येस आणि आता ते लोक आहेत ना जेवायला गेले आहेत. येस, म्हणून काम आम्ही चालू केलंय. अर्धा दिवसाचं काम झालेलं आहे. हा, अर्ध्या दिवसाचं काम झालेलं आहे बघा. आधी गोल चौकट लावतील आणि त्याच्यानंतर मध्ये लावतील. आम्ही आधी चौतारा करून का घेतो, आजूबाजूला आम्हाला खड्डे पाडायचे आहेत ना झाडाबिडांना, मग त्याची माती त्या चौताऱ्यात जाईल. येस बरोबर. तशी ही कसं ह्याच्यातच यूज होणार. हा बरोबर आहे. होय. चला आता सुरुवातीचं दाखव. आपण पहिला चिरा लावलेला त्या दिवशी फक्त चिरा लावून गेले होते. एकच चिरा लावला होता, सुरुवात केली होती. येस, नंतर हा पहिला दिवसच पकडायचा मासा. हा पहिला दिवस होता. म्हणजे अर्ध्या दिवसात एवढं काम झालं. म्हणजे एक एक चिरा लावला. नाही, एक नाही, खालती पण लावलेलं आहे. 2 थर लागले ते. म्हणजे ते लेवल करतात, स्ट्रेट करतात सरळ. हे बघा, इथून आपलं ही समोरची भिंत असणार आपली, ही ती आपल्याकडची भिंत तिथे. तिकडे पाठी झालेलं नाहीये काम. आणि इथे झालंय बघ. हे जर तुम्ही पुढे गेलात तर काही असं दिसतंय बघा. ओके, चला, वर्क इन प्रोग्रेस आहे. येस, आज किती काम झालं ना ते आपण सिमेंटच्या बॅग वरून पण बघू शकतो. येस, सिमेंटचे बॅग किती आणले तुम्हाला सांगतो. त्यांचं आज टेम्पो लेट येणार होता ना, तर मी माझ्या कार मधून 4 आणून दिले. कार मधून आणले. हा, आणि मग परत एक टेम्पो मागवला, त्यातून 15 आले. 15 आले. टोटल ठेवले कुठे दाखवतोच. टोटल 19. पावसातून ते कसे व्यवस्थित ठेवायला लागतात. चला दाखवाय सर्व मटेरियल. आतापर्यंत 900 चिरा आलेले आहेत आपले. किती? 900 चिरा. हे जे आता लावायला सुरुवात केली ना. थांब. चल, हे बघा, हे सर्व 900 चिरा इकडे मटेरियल आपण दाखवलेलाच आहे. काय करतात तिकडे? नाशी जाते सुक्यावर. येस, तिथे 900 चिरा. आणि आपल्या या बांधकामाला आपल्याला लागतं वाळू आणि सिमेंट. बरोबर आहे. तर आपली वाळू ती बघ तिथे आलेली आहे. ती आपली वाळू आहे, पण ती सिमेंटचे गोणी कुठे ठेवले? हा वाळू तरी सांगतो किती मागवलेत माहिती का? ते कमीत कमी 2.5-3 ब्रास आहे. ते 2.5-3 ब्रास म्हणजे एक मोठा डंपर आणि एक छोटा एक बोलेरो एवढे मागवलेत. आणि चांगल्या क्वालिटीची वाळू मागवलेली. आणि सकाळपासून आपले गेस्ट आले होते. आज सर्व बाईकवाले गँगवाले आले होते. बाईकवाले पुरा आमचा कल भरला होता बाईकने. येस, चल आता तुला सिमेंट दाखव. त्यांना सकाळपासून मी असं पाणी बिणी भरून दिलं सर्व. आणि जे काय सिमेंट ठेवलंय ते आता इथे आपल्या गेटच्या आतमध्ये इथे घातलेलं आहे. येस, हे जरा वरती कर. जरा वरती करशील का? हे तुम्हाला सांगतो, मी एक खर्च करून ताडपत्री पण विकत घेऊन आलो. ह्याची काळजी घेतली पाहिजे सिमेंटच्या गोणीची. मला वाटतं 5-6 गोण्या यूज झाल्यात अजूनपर्यंत सिमेंटच्या. दिवसभर अर्धे होतील याच्यातले. येस, 19 गोण्या आज आणलेल्या आहेत सिमेंटच्या. 19 गोण्या. आणि चांगल्या कंपनीच्या आणल्यात मी. आपलं घर जेव्हा आपण बांधतो ना तेव्हा मटेरियल आपण चांगला वापरतो. वाळूची किंमत जी काय आहे त्याच्यापेक्षा चांगली 2 प्रकारचे वाळू आहेत. एक 500 रुपये कॉस्टली, एक 500 रुपये कमी आहे. तर जी चांगली ती मागवली मी. आणि सिमेंट पण चांगल्यातलंच मागवलेलं आहे. हा फरक असतो. आपण स्वतः म्हणजे स्वतः आपण बनवतो ना तेव्हा अशी काळजी घेतो. येस, आणि तू दुसऱ्याला कॉन्ट्रॅक्ट दिला ना तर ते अशी काळजी घेत नाही. येस, माझ्या समोर कसं ते माल पण व्यवस्थित बनवतात. सिमेंट वाळू एकत्र व्यवस्थित वापरतात. बरोबर आहे ना. तर ही झाली इकडची अपडेट. बाकी सर्व खड्डे खोदायचं अजून काम बाकी आहे. कारण हे बघा इथे म्हणून त्यांनी सर्व हे वस्तू ठेवलेल्या आहेत. आता आपण खड्डा कशासाठी खोदणार आहे आपण? पाणी मुरवण्यासाठी झाडं लावायची आहेत. ओके, ते 3-4 खड्डे झाले. 3-4 खड्डे. आणि ही संडासची टाकी. ओके, बरोबर आहे. संडासची टाकी. आणि काय? पाणी स्टोरेजसाठी टाकी. पाणी स्टोरेजसाठी टाकी. म्हणजे ह्याचा जो खड्ड्यातली जी माती येणार ती आपण माती सगळी आपणच करतो आपल्या चौताऱ्यासाठी भर घालायला. येस, होय. चला, ही झाली अशी अपडेट. हे पूर्ण गुच्छा झालेला आहे. गुच्छ आलेला आहे बघ, मस्त ना.
आणि अजून एक दाखवू. अजून एक जास्वंदीचं दाखवते. आता मुंबईला गेले ना तेव्हा मी लावून गेले होते. रोज फुल येतो याला. आज त्या दिशेला आलाय फुल. नाही घराचं काम तिकडे आहे ना म्हणून तर तिकडे बघ हो एकदम किती मोठं आहे. हातभर आहे हे बघा. येस मस्त आहे. मस्त. आणि इकडे सदाफुली पण आहेत आपली. इथे सदाफुली पण आहेत. सदाफुली आहे ना पावसातून जगत नाही. त्यांना पाणी नाही जास्त पाहिजे. बरोबर. असं नेहमी काय ना काय खर्च असतो बघा. माझा टायरच पंक्चर फुटला होता तर नवीन टायर लावायला लागला मला. काळा काळा मस्त दिसतोय ना ते. किती दिवस झाले आता ती गाडी कलरला आली आहे गोप्या. कार आणल्यापासून होय आपली ॲक्टिवा जरा कमी यूज होते. होय बरोबर आहे ना. आता कलर पण उडालाय. येस. आता जर तुम्हाला एवढी सर्व माहिती दिली आहे तर अजून एक लास्ट माहिती देतो तुम्हाला की इथे बघा ही जी आपलं पेस्टिसाइड्स आहे ना ती बघा तिकडे ते केमिकल आहे तिकडे. ह्याच्यात 10 लिटर पाणी भरलं मी त्याला जेवढं पाहिजे होतं म्हणजे काहीतरी 1 लिटरला 30 ml असं काहीतरी होतं तर 300 ml टाकलं मी 10 लिटरला. ते पूर्ण गोल्डन आणि सिल्वर मध्ये काल परवा स्प्रे केलेलं आहे. त्यावरून धूर पण लावलेला म्हणजे गोल्डन सिल्वरचं पेस्ट कंट्रोल झालेला आहे. येस. म्हणून त्याला 2-3 दिवस आपण वरती बंद ठेवलंय. आणि तुला सांगतो आज आणि उद्यामध्ये बुकिंग पण आली ना गोल्डन सिल्वरची तरी मी घेऊ शकत नाही. बघा आम्ही ही सर्व्हिस एवढं सर्व का करतो म्हणजे बघा काल आज उद्या परवा असे 3-4 दिवस मी गोल्डन सिल्वरची बुकिंग घेऊ शकत नाही. मग 2 रूम पहिले ते केलेत आणि नंतर 2 रूम खालचे करणार आहे. एकत्र का नाही करत नाही तर कुठेच गेस्टला मिळणार नाही. बरोबर आहे ना. आता कशी खालची मुलं राहिलीत 4 केले तर त्यांना पण नाही मिळालं असतं. तर अशी अपडेट आहे आणि असे आम्ही अपडेट देत राहू. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करत राहा आणि शेअर करत राहा. आणि एक्स्ट्रा गाद्या आहे बा इथे ते त्या रूममध्ये न्यायच्यात आपल्याला. तिथे लागणार नंतर तिथे चौथा माणूस राहिला तर गादी लागेल ना त्यांना. व्हिडिओ एंड करायच्या अगोदर तुम्हाला आम्ही शॉपिंग पण दाखवतो जे आम्ही केले. त्यामुळे सर्व रूम्समध्ये सर्व सर्व्हिस आपण देऊ शकतो. बरोबर आहे. ते इथे बघा. आता हे रूम साठी आणलेस ना. हा म्हणजे असं सुगंधीसाठी हे आणलंय. आणि हे काय आहे हे मला कोणाला तरी गिफ्ट करायचं आहे. ओके. हे पण गिफ्ट करायचं मला. हे सर्व गोल्ड बिल सर्व आणलेलं आहे. आपल्या होमस्टेचे सामान दाखवूया बघा. हे असे आम्ही चांगले ब्रँडचे हँडवॉश वापरतो. हे आता नाश्त्यामध्ये आपल्या गॅसला समजा शेवयाचा उपमा लागला तर ते देऊ शकतो. आणि इथे बघा मी 1 बुबूसाठी 1 आणि 2 हे बुबूंसाठी आम्ही आणून ठेवलेलं आहे. म्हणजे आम्ही कसं बिस्किटच नाही बुबूना घालत. आम्ही बुबूना जेवणच देतो. भात वेगळं तांदूळ वेगळे त्याचे तो त्यांना आम्ही भात वेगळा देतो. येस. पण हे कसं मधीच कधी ती बुबू आहे ना भूक लागली की रडते. हल्ली असं तिचा चाललाय. भूक लागली की रडते मग तिला बिस्किट द्यायचं. बरोबर. मग ती शांत राहते. जेवेपर्यंत भूक लागते ना. आपणच कसं सकाळी नाश्ता केला तर दुपारपर्यंत आपल्याला भूक लागतेच ना. तसं तर त्यांना पण माणसासारखी सवय झाली आहे 3 टाइम खायची. ओके. मग त्यांना मध्येच बिस्किट देतो. पार्टी का तुझ्या हे तांदूळ जिरा राईस. मुंबई पासून आपण आलोय ना. ही दुसरी घोण मागवली आहे मी. ही दुसरी म्हणजे 1 घोण यूज होते तरी मी एक्स्ट्रा आणून ठेवलं म्हणजे कमी ना. आणि आम्ही बघा चांगल्या क्वालिटीचे जिरा राईस वापरतो. गॅससाठी आम्ही हेच खातो. ओके. बाकी आपल्या घरातल्यासाठी सर्व सामान बी पण सर्व हे आपल्यासाठी साबण आणले. हे बघा हे हँडवॉश बघा इथे बघा म्हणजे महिन्याला मम्मी असे 2-4 आपल्याला लागतात हँडवॉश. बाकी सर्व आपल्या घरातलं सामान आहे मीठ बीठ सर्व. आणि एक होमस्टेचं बघायला गेलं तर हे बघा इकडे एक्स्ट्रा मॉब आणायला लागला आम्हाला. कारण मग काय केलं आता वरचं वेगळं मम्मी आणि खालती वेगळं. आणि असे आम्ही 4 लॉक नवीन आणलेत खालच्या रूमसाठी आणि तिकडच्या रूमसाठी. असे 4 आणि 3 वापरले आम्ही. तर अशी सर्व आमची शॉपिंग पण होते. येस. कधी लाईट गेली तर हे असे बॅटरी टॉर्च कम बॅटरी असे दोन्ही म्हणजे लाईट ह्याच्याने आपण घेऊ शकतो तात्पुरते अर्धा 1 तास. आणि चहाचे कप आहेत तरी पण आपण आणले ते 5 आणलेत. पण हे क्यूट बघा किती आहेत. मस्त आहे. बरोबर आहेत ना. ते आम्ही डीमार्ट वरूनच आणलेले आहेत. दिसायला सुंदर आहे. चहा बी साठी कधी कधी फुटतात ना. तुम्हाला सांगू महिन्यातून 1-2 तर असे फुटतात ते. बरोबर. त्यासाठी चहा भरपूर राहिले बघ किती खोल आहे. नाही तर काय काय कप कसे खालून जाड असतात आणि वरती चहा थोडीशीच राहते. येस. तर आता हे बोट बघा पूर्ण आतमध्ये गेलीत. होय एवढे खोल आहेत कप. चला ओके.
तर आज नाश्त्यामध्ये आपल्याकडे काय होतं माहिती काय? काय होता? कालच्या जे मुलं आली होती ना हा, त्यांना ब्रेड ऑमलेट. ब्रेड ऑमलेट होता. 5ची ऑर्डर होती, 5 ब्रेड ऑमलेटची. खाल्ले 11 खाल्ले. येस. आता तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. येस.